15 ऑगस्ट 1947 मध्यरात्री 12 वाजता भारताच्या स्वातंत्र्याची घोषणा करण्यात आली. मात्र भारताच्या स्वातंत्र्य दिनाची ही तारीख आणि वेळ अचानक ठरलेली नाही. या तारखेमागे आणि वेळेमागे देखील इतिहास आहे. त्या 14 ऑगस्ट आणि 15 ऑगस्टच्या रात्री नेमकं काय घडलं होतं, मला वाटतं ते प्रत्येक भारतीयाला जाणून घ्यायला आवडेल. नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतकमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. ती रात्र अशी होती ज्या रात्रीत हिंदुस्थानचा इतिहास, भूगोल, भविष्य आणि विचार बदलले. ती रात्र होती स्वातंत्र्याची रात्र. दिल्लीत 14 ऑगस्टच्या रोजी संध्याकाळी जोरदार पाऊस पडत होता. रात्रीचे 9 वाजता रायसिन्ना हिल्सवर जवळपास 4 ते 5 लाख लोकांची गर्दी जमली होती. पाऊस अजून पडतच होता. आता रात्रीचे 10 वाजत आले होते. यावेळी जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल आणि माउंट बॅटन व्हॉइसरॉय हाऊसला पोहोचले होते. 14 ऑगस्ट 1947च्या रात्री 12 वाजायला काहीच मिनिटं बाकी होती. त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरूंनी 2 गोष्टी सांगत आपलं भाषण सुरू केलं. ॲट द स्ट्रोक ऑफ मिडनाईट हवर्स वेन द वर्ल्ड स्लेप, इंडिया विल बी अवेक टू लाईफ अँड फ्रीडम. हे सुरू असताना काहीच मिनिटात 12 वाजले आणि 15 ऑगस्टचा हा दिवस भारतासाठी आनंदाची गोष्ट घेऊन आला. 150 वर्षाच्या ब्रिटिश हुकुमशाहीतून देश स्वतंत्र झाला होता. पण या आनंदासोबत एक दुःखही होतं. ते म्हणजे भारतानं आपले 3,46,737 स्क्वेअर किलोमीटरचा पूर्ण विस्तार आणि कोट्यावधी लोकांना एका रात्रीत गमावलं होतं. देश 2 तुकड्यात विभाजित झाला होता, हिंदुस्थान आणि पाकिस्तान. हिंदुस्थानला स्वातंत्र्य असंच नाही मिळालं. 15 ऑगस्टच्या आधीच ब्रिटिश हुकुमशाहीचा अंत सुरू झाला होता. महात्मा गांधींच्या जनआंदोलनातून देशात नवीन क्रांतीची सुरुवात झाली होती. तर दुसरीकडे सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सैन्यानं इंग्रजांचं जगणं मुश्किल केलं होतं. त्यातच दुसऱ्या महायुद्धामुळं ब्रिटिश सरकारकडे एवढी ताकद नव्हती की ते हिंदुस्थानावर आपलं शासन चालू ठेवू शकतील. लॉर्ड लुईस माउंटबॅटन हे ब्रिटिश सरकारमधील त्यावेळचे अतिशय महत्त्वाचे अधिकारी होते. दोन्ही जागतिक महायुद्धात त्यांची महत्त्वाची भूमिका होती. म्हणूनच स्वातंत्र्यावेळी माउंटबॅटनला भारताचा शेवटचा व्हॉइसरॉय बनवण्यात आलं होतं. इंग्रजांनी भारताला 3 जून 1948ला स्वतंत्र घोषित करण्याचं ठरवलं होतं. मात्र मोहम्मद अली जिन्ना यांना पाकिस्तान असा वेगळा देश अस्तित्वात आणायचा होता. त्यामुळं देशभरात हिंदू मुस्लिम संघर्ष टोकाला गेला होता. या बिघडलेल्या परिस्थितीमुळं इंग्रज भारताला जेवढ्या लवकर स्वतंत्र राष्ट्र घोषित करता येईल असंच पाहत होते. कारण इंग्रजांना सुद्धा भारताचे एक नाही तर 2 तुकडे करायचे होते. आता स्वातंत्र्यासाठी 15 ऑगस्टच का निवडला गेला? तर असं आहे, फक्त भारतीयच शुभ आणि अशुभ वेळ काळ मानत नाहीत, तर इंग्रजांचाही या गोष्टीवर तितकाच विश्वास होता. माउंटबॅटन म्हणत होते की 15 ऑगस्टचा दिवस शुभ आहे, कारण या दिवशी 15 ऑगस्ट 1945ला जपाननं दुसऱ्या महायुद्धात शरणागती पत्करली होती. त्याला 2 वर्ष झाली होती. यावरून माउंटबॅटनसाठी 15 ऑगस्ट हा दिवस मित्र राष्ट्रासाठी शुभ होता. आता मध्यरात्रीच हे स्वातंत्र्य देण्याचं का ठरलं? तर ज्योतिष तज्ज्ञांच्या मते 15 ऑगस्ट ही तारीख भारतासाठी शुभ नव्हती. त्यामुळं एक शुभ वेळ काढण्यात आली. 14 ऑगस्ट 1947च्या रात्री 11:51 ते रात्री 12:39 ही वेळ शुभ होती. इंग्रजी कॅलेंडरनुसार रात्री 12 नंतर 15 ऑगस्ट सुरू होतो. मात्र भारतीय पद्धतीनुसार सूर्योदयानुसार तारीख बदलते. त्यामुळं मध्यरात्री 12 ही वेळ निश्चित झाली. यानुसार पंडित जवाहरलाल नेहरू यांचं भाषण रात्री 12च्या आतच संपवलं जावं आणि रात्री 12 नंतर शंखनाद करून भारतीय लोकतंत्राची सुरुवात व्हावी असंही सांगण्यात आलं होतं आणि असंच झालं. 15 ऑगस्टच्या सकाळी 8:30 पंडित नेहरू आणि त्यांच्या कॅबिनेटने पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. रात्रीच्या सतत पावसानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आकाश निरभ्र झालं होतं. लोक वाट पाहत होते. स्वतंत्र भारताच्या तिरंग्याला आकाशात फडकवताना पाहायची त्यांची इच्छा होती. देशाच्या तिरंग्याला सगळ्यात आधी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी रात्रीच 12 वाजता पार्लमेंट सेंटर हॉलमध्ये फडकवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी 8:30 वाजता भव्य असा तिरंगा भारतीय नागरिकांच्या समोर ब्रिटिश राष्ट्रध्वजाला खाली उतरवत फडकवला होता. त्या दिवशी देशाच्या नागरिकांच्या डोळ्यात आनंदाश्रू पाहायला मिळत होते. स्वातंत्र्याच्या नंतर 15 ऑगस्टला काही इंग्रज भारत सोडून गेले, तर काहींनी अजून भारत पूर्णपणे सोडला नव्हता.
त्यावेळी इंग्रजांसोबत जे भारतीय काम करत होते तेही त्यांच्यासोबतच होते. जवळपास 1500 ब्रिटिश सैनिकांची टीम ही 17 ऑगस्ट 1947च्या दिवशी आपल्या देशी परतली होती. तर शेवटची टीम 27 ऑगस्ट 1948ला निघाली, तब्बल स्वातंत्र्याच्या 1 वर्षानंतर. तुम्हाला माहिती आहे का, यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतानं इंग्रजांना आपल्या अतिथीप्रमाणे वागून त्यांना निरोप दिला होता. त्यांच्या शेवटच्या सैन्यानं मुंबईतून जेव्हा निरोप घेतला तेव्हा त्यांच्यासाठी खास बँड वाजवून तसंच गीत गाऊन त्यांना निरोप दिला होता. स्वातंत्र्याच्या काही वर्ष आधीही अमीरचंद आणि मीर जाफर यांनी रॉबर्ट क्लायंटचंही असंच स्वागत केलं होतं. त्यानंतर प्लासीचं युद्ध आणि अनेक वर्षांचं पारतंत्र्य मिळालं होतं. एकूणच अतुल्य आणि समृद्ध असा हा भारत आजही अतिथी देवो भवचं काटेकोरपणे पालन करतोय. भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर जनतेच्या मनात या स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती तेवत राहाव्यात. स्वातंत्र्य संग्रामातील अज्ञात नायक, क्रांतिकारक, स्वातंत्र्य संग्रामात घडलेल्या विविध घटना यांचं स्मरण नेहमीच व्हावं. स्वातंत्र्यासाठी चेतवलेले स्फुल्लिंग कायम तेवत राहावे आणि देशभक्तीची जाज्वल्य भावना कायमस्वरूपी जनमानसात राहावी, या उद्देशानं या दैदिप्यमान इतिहासाचे अभिमानपूर्वक संस्मरण करण्यासाठी आझादी का अमृत महोत्सव अर्थात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव भारतात आणि भारताबाहेरही होतोय. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.